नमस्कार, मी गिरीश राजाराम मोकाशी. आज आपण शालेय पोषण आहारांतर्गत शाळेची जी दैनंदिन माहिती आहे जी ॲपद्वारे आपल्याला दररोज भरावी लागते त्या ॲपचं आपण इन्स्टॉलेशन, डाउनलोड आणि OTP याबाबत आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. सुरुवातीस आपण आपल्या मोबाईलमधील क्रोम ब्राउझर ओपन करू. क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर त्या ठिकाणी आपण क्रोम ब्राउझरमध्ये आपण झेडपी टीचर गिरीश मोकाशी .blogspot.com ह्या ब्लॉगला भेट देऊ. या ठिकाणी अशा प्रकारे झेडपी टीचर गिरीश मोकाशी ब्लॉग ओपन झाल्यानंतर या ठिकाणी MDM चित्र आपल्याला दिसेल पहा. या MDM पिक्चरवरती आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला MDM ॲप डाउनलोड करण्यासाठी आपल्याला विचारेल. डू यू वॉन्ट टू डाउनलोड MDM ॲप अगेन असा मेसेज या ठिकाणी येईल. आपण या ठिकाणी डाउनलोड करूया. डाउनलोडला क्लिक केल्यानंतर ते MDM ॲप्लिकेशन आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड होण्यास सुरुवात होईल. आणि ज्यावेळी हे ऍप्लिकेशन पूर्णतः आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड होईल त्यावेळी या ठिकाणी ओपन असं बटन आपल्याला दिसेल. ऍप्लिकेशन पूर्णतः आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड झाल्यानंतर आपल्याला ते ऍप्लिकेशन ओपन करून आपल्याला इन्स्टॉल करावायचं आहे. अशा प्रकारे ऍप्लिकेशन ओपन झाल्यानंतर आपण ते ऍप्लिकेशन इन्स्टॉल करण्यासाठी आपल्याला विचारत आहे. आता माझ्या मोबाईलमध्ये MDM ऍप्लिकेशन हे डाउनलोड झालेलं आहे. या ठिकाणी आपल्याला शेवटी दोन टॅब आलेले दिसतील पाहिजे, कॅन्सल आणि इन्स्टॉलवर आपण क्लिक करूया म्हणजे आपल्या मोबाईलमध्ये MDM ॲप हे इन्स्टॉलेशन चालू होईल. इन्स्टॉल या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपलं ऍप्लिकेशन या ठिकाणी इन्स्टॉल झालेलं आहे. नंतर ओपन या बटनावरती क्लिक करूया. ओपन या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईलमधील ऍप्लिकेशन ओपन होईल. मोबाईलमधील ऍप्लिकेशन ओपन झाल्यानंतर आपल्याला आपल्या शाळेचा जो शालेय पोषण आहार योजनेचा नोंदणी फॉर्म आहे तो फॉर्म आपल्याला या ठिकाणी भरावा लागेल. आणि शाळेच्या नोंदणी फॉर्ममध्ये आपल्याला सुरुवातीला आपल्या शाळेचा जो UDIS नंबर आहे तो UDIS नंबर आपण व्यवस्थितपणे या ठिकाणी नमूद करूया. आपल्या शाळेचा UDIS टाईप केल्यानंतर आपल्या तालुका लेवलवरती आपल्या शाळेतील ज्या ज्या शिक्षकांचे मुख्याध्यापकांचा मोबाईल नंबर आपण त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करण्यासाठी दिलेला आहे त्याच नंबरवरती आपल्याला या ठिकाणी तोच नंबर या ठिकाणी दिल्यानंतर आपल्याला OTP या ठिकाणी येईल. या ठिकाणी मी माझा मोबाईल नंबर जो रजिस्टर केलेला आहे तो या ठिकाणी नोंद करतो आणि या ठिकाणी नोंदणी करा या टॅबवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला असा मेसेज येईल की अलर्ट, OTP तुमच्या नोंदवलेल्या मोबाईल नंबरवर पाठवलाय, तो तपासा व बरा. आपण ओके करूया. ओके केल्यानंतर आपल्या मोबाईलवरती हा OTP नंबर आलेला असेल. तो आलेला OTP नंबर आपण या ठिकाणी कॉपी करून घेतला तर चालेल आणि तोच OTP नंबर या ठिकाणी आपण भरायचा आहे. या ठिकाणी मी आलेला OTP नंबर घेऊन या ठिकाणी मी ते कॉपी करून पेस्ट करतो आणि परत OTP ची पुष्टी करा असं दिलेलं याच्यावरती आपण टिक मार्क करूया. अशा प्रकारे आपल्या मोबाईलची या ठिकाणी आपल्या शाळेची जे नोंदणी आहे ती व्यवस्थितरित्या पूर्ण झालेली आहे. नोंदणी पूर्ण झाल्यानंतर आपल्या शाळेची रोजची हजेरी, स्टॉक, आवक आपल्याला व्यवस्थितपणे या ठिकाणी भरता येईल. या ठिकाणी रोजची हजेरी भरण्यासाठी आपण अशा प्रकारचं टॅब ओपन होईल. त्याच्यामध्ये आपण आपल्या वर्गामध्ये आता पहिलीमध्ये असणारे विद्यार्थी, आपण आहार दिलेले विद्यार्थी, प्रत्येक वर्गाची माहिती भरून आपण सर्व विद्यार्थ्यांची माहिती भरल्यानंतर या ठिकाणी खाली आजचे कडधान्य डाळ निवडा असं टॅब दिलेलं आहे. त्या ठिकाणी आपण आपल्या शाळेच्या असणाऱ्या आज आपण वापरलेली जी डाळ असेल, मूग डाळ, तूर डाळ, मसूर डाळ, जी कोणती डाळ असेल ती डाळ या ठिकाणी आपण सिलेक्ट करून आपल्याला ती माहिती तपासण्यासाठी पुढे पाठवलं जाईल आणि परत ओके केल्यानंतर आपली ती माहिती आपल्याला व्यवस्थितरित्या ऑनलाईन भरता येईल. तर मित्रांनो, आपल्याला अशा पद्धतीने MDM ऍप्लिकेशन डाउनलोड करून आपण इन्स्टॉल करण्यासाठी अतिशय सोपी पद्धत आहे. आपण सर्वांनी या व्हिडिओचा उपयोग करून आपल्या मोबाईलमध्ये आपला
आपल्या शाळेचे दैनंदिन शालेय पोषण आहाराची माहिती भरण्यासाठी आपण या ऍप्लिकेशनचा उपयोग करावा. धन्यवाद.